संपूर्णपणे पवनाचा जलाशय. दे त्याला हात. हे गाइज, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. आत्ता मी आलोय तुंगावरती. ॲक्च्युली मी लास्ट वीक मध्ये तिकोनाला गेलो होतो. कारण की छोटे छोटे किल्ले आहेत, म्हणजे जवळजवळ 1 ते 1.5 तासाचा ट्रेक आहे. मी माझ्या बाईकवरती आलो आहे इकडे. ही माझी बाईक. डिलेवरी ब्लॉग तुम्ही जर अजून नसेल बघितलं तर तो जाऊन बघा. आपाचे RTR नाव आहे गाडीचं, आणि मित्राची शाईन. अजून 2 गाड्या येतात, ते मागणं ते थोडे टाईमपास करत येत आहेत. आणि असा पायथ्याचा परिसर आहे. जर आपल्याला कॅम्पिंग जर करायची असेल तर तुम्ही करू शकता. बाकी आपण नंतर बोलू. लेट्स गो. बाय. तर गाईज, पायथ्यावरती आल्यावरती आपल्याला हे दिसतं की इकडे तुंग किल्ल्याचा मॅप दिलेला आहे. इथे हे दिले, सगळी इन्फॉर्मेशन दिली किल्ल्याची. आणि मेन म्हणजे हे मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. हे महादेवाचं मंदिर. आणि वरती जेव्हा आपण बाली किल्ल्यावरती जातो किल्ल्याच्या तिकडे तुंगाई देवी असं मंदिर आहे. तेव्हा राजू पण आला आमच्यासोबत. तर असा रोड ठीकठाक वाटला मला, जास्त अवघड रोड नाही आहे. आणि हे मंदिर मेन आयडेंटिफाय करतं. जरी तुम्हाला नाही सापडलं तरी इथल्या लोकांना तुम्ही विचारू शकता की मंदिर किंवा पायथा कुठे आहे. इथं हनुमान मंदिर, हनुमानाचं मंदिर आहे. आणि राहिला प्रश्न माझ्या बाईकचा, तर मी इथपर्यंत एकदम कम्फर्टेबल आलो. मला काही त्रास झाला नाही. म्हणजे 200cc आणि स्पोर्ट्स कॅटेगरीची बाईक आहे, तरी पण मी एकदम नीट आलो. इथं चुन्याचा घाणा आहे, म्हणजे आर्टिफिशियल वाटते. कारण की तिकोनावरती पण एक आपल्याला हे होता. इथे आल्यावरती ही व्हाईट पावडर आहे. आय थिंक ह्याला चुनाच म्हणत असतील, मी पण शुअर नाही आहे. मी इन्फॉर्मेशन काढून सांगेल. आणि त्यानंतर इथे एक डस्टबिन आहे. म्हणजे खूप लोक कचरा वगैरे करतात, तर असं नाही. आणि आता तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो की देवकुंड वॉटरफॉल, जी की वेल नोन प्लेस आहे, तिकडे आता जो कचरा तुम्ही, म्हणजे जे प्लास्टिक तुम्ही नेलं आहे ते वापस येताना पण चेक करतात स्टार्टिंग पॉईंटला, की तुम्ही कुठे कसा टाकला का नाही. तर एक खूप चांगला पॉईंट सरकारने उचललेला आहे. तर आता आपण बघूया मॅपकडे. तर मॅप नकाशा, आपण आता इथं आहोत हनुमान मंदिर. तर ॲक्च्युली एकच बुरुज आहे जर बघितलं गेलं तर. बाले किल्ला कम्पॅरेटिव्हली कमी साईजचा आहे. To say the least, so far from a superstar, and my daydreams are killing. सो गाइस, तुम्ही तोरणा ब्लॉग मध्ये बघितलं असेल, एक महाद्वार वरती मुलगा झोपला होता. माझा मित्र होता तो. आणि हे बघा आता ती परंपरा पण चालूच आहे. ती परंपरा चालूच आहे. सो गाईज, फायनली अर्ध्या तासाच्या प्रतीक्षेनंतर आपले बाकीचे मेंबर सुद्धा आलेले आहेत. येस, थोडंसं 5 मिनिटं पुढे आल्यावरती आपल्याला अशा वास्तू आढळतात. आणि थोडंसं अलीकडे एक ॲक्च्युली बॅनर आहे, त्यावरती जी किल्ल्याची आधीची स्थिती आणि आताची स्थिती ती कम्पेअर करून फोटो लावलेले आहेत. तर या किल्ल्याचं पुनर्वसन झालेलं आहे असं बोलायला हरकत नाही. डागडुजी केलेली आहे, जी की आपल्याला तोरणावरती दिसते. तिकोनाबद्दल मला जरा अडचण होती. तरी अशा 6 वास्तू ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आत्ता तरी 8:30 वाजले, कारण की ह्यांनी यायला खूप उशीर झाला, नाही तर आम्ही वेळेवरच चढलो असतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ब्रो. सो गाइस फायनली वी हॅव कम्प्लिटेड 50% ऑफ आवर ट्रेक. इथे समोर जे पाणी आहे ते पवनाच आहे, पवना धरणाचं. आणि समोरचा जो डोंगर दिसतोय तुम्हाला तो तिकोना किल्ला आहे. फायनली गाईज जवळजवळ एक तास थांबून 1 तासाच्या ट्रेक नंतर आपण महाद्वार जवळ आलेलो आहोत. गणेश दरवाजा असं या महाद्वाराला म्हणतात. आम्ही टोटल 7 जण आलो आणि फुल धमाल चालू आहे. तुम्ही आता पुढचे शॉट्स एन्जॉय करा. आता तुम्ही बघाल तर या दरवाजावर या प्रकारचे असे टोचे का लावले आहेत, तर कोणी सांगू शकेल का टोचे लावले ते? नाही, कारण की पूर्वीच्या काळी जेव्हा गड किल्ले वाडे जे असायचे ते हत्तींवर वगैरे स्वारी करायचे गड किल्ल्यांवर किंवा वाड्यांवर, तेव्हा माहूत जो असतो तो हत्तीच्या गंडस्थानी टोचून हत्तीला शांत करण्याचं काम करत असतो. पण जेव्हा दरवाजे बंद होतात तेव्हा हत्ती जेव्हा या दरवाजाने ठोकतो तेव्हा हे त्याच्याबरोबर गंडस्थळी लागतं, त्यामुळे हत्ती ऑटोमॅटिक शांत होतो. त्यामुळे प्रत्येक गड किल्ल्याचे दरवाजे आपण बघाल त्याच्यावर असे टोचे असतात. ओके, थँक्यू. हत्ती डोकं मारतो. आणि तुम्ही सिंहगडला बराच वेळा गेला असाल. मी ॲक्च्युली प्रत्येक किल्ल्याला सिंहगड सोबत का कम्पेअर करतो हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर ॲक्च्युली सिंहगड बऱ्यापैकी सगळ्या लोकांनी बघितलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जरा कम्पॅरेटिव्हली टेबल चार्ट जर तुम्ही स्टडी केला तर तुम्हाला इझी जावं. त्यामुळे मी सिंहगडचं कम्पॅरिझन करतो. आत्ता या पॉईंटला जास्त उंची नाही आमची. या पॉईंटला तानाजी कड्यावरती म्हणजे सिंहगडचा जो भाग राजगड आणि तोरणाला फेस करतो तो म्हणजे तानाजी कडा, त्या भागावरती ज्या गतीने वारा असतो त्या गतीने आता वारा इकडे येतोय. खूप छान वाटतंय. ॲक्च्युली मला आता असं वाटतं की आमच्या डोक्यात ही कल्पना का नाही आली की आम्ही इकडे आमचा कॅम्प का नाही टाकला, म्हणजे टेंट का नाही बसवलं. सगळ्यात आता इथे हे पवनाचं पाणी आहे, इथे पवना धरण आहे. हा बाली किल्ला, या बाली किल्ल्याच्या समोरनं तिकोना आहे. आणि हे तुम्हाला 2 डोंगरा असतील. पहिलावाला लोहगड आहे आणि सेकंडवाला विसापूर आहे. सो आपला त्याच्यावर सुद्धा ब्लॉग लवकरच येईल. लोहगडचा ॲक्च्युली विसापूरचा तर येऊन गेला, त्यावरती तुम्ही मला खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचं मी परत थँक्यू म्हणेल. आणि बाजूला लोहगडची ॲक्च्युली ॲज सच ट्रेक नाही आहे, तरी आपण म्हणजे पायऱ्या आहेत असं ऐकलं. बरेच माझे मित्र गेलेत. आणि वासोट्या किल्ल्यावरनं जसं आपल्याला पाणी दिसतं खालचं, तसं अशा प्रकारे मला तर पवना धरणाचं दिसतंय. सो गाईज थोडंसं सदरेवरनं पुढे आलं 2-3 मिनटं तर आपल्याला गणेश मंदिर लागतं. ॲक्च्युली या किल्ल्यावरती बरीच मंदिर आहेत हे माझ्या लक्षात आता आलेलं आहे. सो आत्ता वेळ झालेली आहे बाले किल्ल्यावरती जायची. सो चिन्मय दादा, आत्तापर्यंतचा ट्रेक कसा वाटला तुला? आतापर्यंतचा ट्रेक फार छान होता.
आणि आम्ही फार एक्साइटेड होतो आणि एक्साइटमेंटला 100% उतरलेला आहे ट्रेक. आता आम्ही बुर्जाकडे आम्ही स्वार होतो. तर प्रथमेश तुम्हाला पुढच्या सगळ्या गोष्टींची माहिती देईलच. येस. सो गाईस फायनली आता माझा ट्रायपॉड आणि माझा फोन माझ्या बॅगमध्ये ठेवून द्यायची वेळ आलेली आहे आणि माझा गॉगल पण, कारण की थोडा टफ पॅच चालू झालेला आहे. म्हणजे जसा पॅच झुंजार माचीला उतरायला असतो तसा पॅच थोडा बालेकिल्ल्याला जायला आहे. आत्तापर्यंत आम्ही जेवढा ट्रेक केला ना पूर्णपणे रॉकी पॅच आहे. म्हणजे आता मला कळलं की लोक तुंगा आधी काय करतात, कारण की कठीण जो भाग आहे तो आधी करतात, त्यानंतर ते तिकोना करतात. तर पूर्णपणे रॉकी पॅचचा असा किल्ला आहे. किल्ल्याची साईज छोटी आहे आणि असं म्हणलं जातं की या किल्ल्यावरती कोण राहत नव्हते, फक्त टेहळणी करण्यासाठी हा किल्ला बांधला होता. अजून थोडं वरती आल्यानंतर पवना धरणाचं एक विहंगम दृश्य आपल्याला बघायला मिळतं. या बाजूला पूर्ण डोंगर रांग आहे आणि हे मागचे डोंगर आहेत ना त्यांच्या पलीकडच्या बाजूनी पुणे मुंबई ओल्ड हायवे जो जुना आहे तो आहे. त्यानंतर 2 मेंबर्स आमचे खाली आहे, म्हणजे एक फ्रेक बॉय आणि एक जण खाली शूटिंग करतात, त्यामुळे मी त्यांच्यासाठी थांबलेलो आहे. म्हणजे एक या वातावरणात म्हणजे समर सीझनमध्ये आल्यावरती एक ॲडव्हान्टेज असतं की आपल्याला खूप लांबचं दिसतं. जर तुम्ही पावसाळ्यात आलात ना तर फुल फॉग असतो, म्हणजे 20 फूटच्या पण पुढचं काही आपल्याला बघायला मिळत नाही. अँड द नेक्स्ट थिंग, पाणी एकदम म्हणजे एकदम स्वच्छ दिसतं इकडनं, जसं खडकवासल्याचं आहे. म्हणजे ॲक्च्युली कसं असतं ना, पावसाळ्यानंतर जे धरण भरतं त्यात चॉकलेटी पाणी असतं, कारण की पावसामुळे जे डोंगरांमधलं पाणी असतं ना ते खाली उतरतं. त्यानंतर डिसेंबर नंतर जे पाणी भरायला चालू होतं ते एकदम शुद्ध असतं. ते अनुभवायला पण, म्हणजे जे आपण बघतो ते आपल्याला बघायला सुद्धा मजा येते. सो गाईज, तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडला जे पाणी दिसतं ते पवनाचे आता मी तुम्हाला सांगितलंच. त्यानंतर मला तुम्हाला सांगायचं आहे की उन्हाळ्यामध्ये ट्रेकिंगचं वैशिष्ट्य काय, म्हणजे डोंगर म्हणा किंवा किल्ले म्हणा. तर ॲक्च्युली कसं आहे ना, उन्हाळ्यामध्ये वेदर एकदम क्लिअर असतं, त्यामुळे आपल्याला बाकीचे डोंगर किल्ले म्हणा ते आपल्याला इझिली आपल्याला बघायला मिळतात. तसं पावसाळ्यात नाही. पावसाळ्यात फॉग असतो, फॉग असल्या कारणाने आपल्याला काहीच नाही दिसत. म्हणजे इवन 20 फूटच्या लांबचं पण आपल्याला काही नाही दिसत. त्यामुळे हे एक मेन ॲडव्हान्टेज आहे. म्हणजे जर प्युअर सिनरी तुम्हाला जर हवी असेल, येल्लो रंगामध्ये का असे ना, ब्राऊनमध्ये का असे ना, म्हणजे एक वरती आल्यावरती काहीतरी वर्ण दिसणं हाच मेन मोटिव्ह ठेवावा लागतो. सो लेट्स गो. सो स्पर्शा, तुला ट्रेक कसा वाटला हा? खूप छान. वरती आल्यावरती तुला वरतीट वाटते का? म्हणजे खूप जास्त. तू या किल्ल्याची हाईट कोणत्या किल्ल्यासोबत कम्पेअर करशील? हे पटकन, लोक वाट बघतायत. हा, ड्यूक्स नोज. तो ऍक्च्युली मला पण करायचं आहे, पण ज्या मस्त आहे का? आपल्या पुढच्या 5 पैकी एक ब्लॉक तोच असेल. येस, पुढचा मी लीड करते, तू माझ्यासोबत चल. येस. जर तुम्हाला माहित नसेल तर ज्या ग्रुपसोबत मी आतापर्यंत ट्रेक्स केले ते UTI, ते UTI मध्ये एक व्हॉलेंटियर आहे ही. येस. सो इट्स व्हेरी बिग अचिव्हमेंट. डॅब कर डॅब. सो गाइस, फायनली मी या किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरती म्हणजे टॉपवरती आलेलो आहे. अतिशय छोटा बालेकिल्ला आहे. जर म्हणजे आतापर्यंत मी जेवढे किल्ले सर केलेत त्यापैकी सगळ्यात छोटा बालेकिल्ला आहे. ॲक्च्युली हा जो डोंगर आहे तो किल्ल्याच्या ह्याच्यात येतच नाही. हा टेहाळणीसाठी एक सुळका म्हणू शकतो आपण, एक माची म्हणू शकतो. अशा प्रकारे म्हणजे या सुळक्याचं मला वैशिष्ट्य आता कळते, कारण की इकडनं खूप लांबचं दिसतंय. तर आता वेळ झाली आहे या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घेण्याची, की नेमकी काय आहे या गडाचा इतिहास. तर असा मेजर असा काही इतिहास नाही आहे, पण जो पुरंदरचा तह झाला होता त्या तहामध्ये काही किल्ले दिले होते महाराजांनी मुघलांच्या हातात, त्यातला एक हा होता. तर या किल्ल्याचा असा वापर कोणाच्या राहण्यासाठी नव्हता, तर मेन असं सुळका म्हणजे वॉच टॉवर म्हणू शकतो आपण, त्या किल्ल्याचा वापर होता. आणि त्यानंतर जेव्हा हा किल्ला मराठ्यांच्या हातात आला परत, तेव्हा महाराजांनी नेताजी पालकरांना सांगितलं की या किल्ल्यांची सूत्र सांभाळायला. हाच काय या किल्ल्याचा इतिहास आहे. या किल्ल्याचं मेन वैशिष्ट्य म्हणजे इकडनं आपल्याला लोहगड, विसापूर, मोरगिरी कोणत्या साईडला आहे?
समोरचा हा किल्ला आहे का तो मोरगिरी, हा समोरचा मोरगिरी किल्ला आहे. आणि त्यानंतर जर रेंज बघायला या किल्ल्यावरती मला पूर्णपणे रेंज आहे, मला कॉन्टॅक्ट करता येते माझ्या घरच्यांशी. सो आता आम्हाला चढायला टोटल 1.5 तास लागले. आम्ही हळूहळू आलो, व्लॉगिंग करत आलो. त्यानंतर जर कसं यावं या किल्ल्यावरती ह्याचा विचार केला तर तुम्ही पुण्याकडनं जर आला तर 60 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये म्हणजे पुणे शहरापासून 60 किलोमीटरच्या अंतरावरती खूप काही किल्ले, त्यातला हा एक आहे. अँड जर तुम्हाला समजा वन डे रिटर्न ट्रिप प्लॅन करायची असेल तर तुम्ही करू शकता. स्टेची गरज नाही आहे, स्टेला जागा आहे इथे बऱ्यापैकी. पण वन डे रिटर्न जास्त सोयीस्कर राहील, कारण की तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही तिकोना किल्ला सुद्धा करू शकता.